आणि मी राणे साहेबांचा कट्टर समर्थक या नात्याने सर्वप्रथम त्यांना मी शुभेच्छा देतो। माजी मुख्यमंत्री नारायण राणे ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी विजय निश्चितच आहे, हे आता पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे। राणे काँग्रेसमध्ये गेले, त्या ठिकाणी यश मिळाले, आता ते भाजपात गेल्यानंतर पुन्हा या ठिकाणी सुद्धा यश मिळाले आहे। त्यामुळे त्यांच्यावर गेले काही दिवस टीका करणाऱ्यांना जोरदार चपराक मिळाली आहे, असा दावा भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी आज येथे केला। भाजप व राष्ट्रवादीचा शपथविधी झाल्यानंतर श्री परब यांनी आपली प्रतिक्रिया ब्रेकिंग मालवणीला दिली। महाराष्ट्र राज्यामध्ये आज सकाळी देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री म्हणून यांनी शपथ घेतली, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री म्हणून आमच्या जवळचे आणि आमचे एकदम घरगुती नातं असलेले अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली। सर्वप्रथम मी या सिंधुदुर्गाच्या जनतेच्या वतीने आणि मी राणे साहेबांचा कट्टर समर्थक या नात्याने सर्वप्रथम त्यांना मी शुभेच्छा देतो। आज महाराष्ट्रात हे आलेली पडझड, आलेला अवकाळी पाऊस, त्यामुळे जी जनता होरपळत होती, या जनतेला होरपळताना बघत असताना मोदी साहेब, फडणवीस साहेब आणि अमित शहाजींनी जो काही निर्णय घेतला, या निर्णयाला संपूर्ण सर्वसामान्य जनता सहमत नक्कीच दाखवेल। राहिला विषय पवार साहेबांचा, पवार साहेबांनी जे काही धाडस केले ते संपूर्ण महाराष्ट्राला खरोखरच अवगतण्यासारखं आहे। त्याच्यानंतर आज सिंधुदुर्गातली परिस्थिती बघितल्यानंतर काही लोक म्हणत होते की राणे साहेब ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी तो पक्ष संपतो, हे कुठेतरी चुकीचं म्हटलं जात होतं। ज्या ठिकाणी राणे साहेब जातात, ज्यावेळी राणे साहेब काँग्रेसमध्ये गेले त्यावेळी काँग्रेसची सत्ता आली होती। आज राणे साहेब भारतीय जनता पक्षामध्ये गेले, आज त्यांचे मुलगे नितेशजी राणे साहेब आमदार म्हणून निवडून आले आणि आज नितेशजी राणे साहेब कॅबिनेट मंत्री होतील, त्याचप्रमाणे पालकमंत्री होतील, एक सर्वसामान्य एक नागरिक म्हणून समजण्यात होते। सिंधुदुर्गाची जनता आणि महाराष्ट्राची जनता 100% या झालेल्या सरकारला सहमती दाखवतील, एवढं मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगतो।